तोफा दणाणल्या, बंदुकीच्या फैरी आकाशात झाडल्या, मंगलवाद्ये वाजू लागली, नगरखान्यात नगारे ताशे झडू लागले. अन आचरा नगरीत इनामदार श्री रामेश्वराच्या दरबारी रामजन्माचे पाळणे हलू लागले. राम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाहुयात. पाणी चालू आहे तिकडे, बंद करू नका. चालू ठेवामध्ये पटकन लक्षात येईल. खालून येतात वरती येतात नाही मागे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.